चिमुकली चिमणी आणि मोठं आकाश. छोटंसं घर, मोठं स्वप्न. एका सुंदर जंगलात एक छोटी चिमणी राहत होती. तिचं नाव होतं चिंपू. चिंपू खूप लहान होती, पण तिचं स्वप्न खूप मोठं होतं. ती रोज आकाशात उडणाऱ्या गरुडाकडे पाहायची आणि म्हणायची, मी पण एक दिवस खूप उंच उडणार. पण बाकीचे पक्षी हसायचे. तू एवढी छोटी उंच उडणार? पहिली पडझड. एक दिवस चिंपूने ठरवलं, आज मी उडणार. ती झाडावरून उडी मारते, पण धप्प खाली पडते. पाऊस सुरू होतो. चिमू रडत म्हणते, कदाचित मी उडूच शकत नाही. आईचं मार्गदर्शन. तेवढ्यात तिची आई येते. आई प्रेमाने म्हणते, बाळा, पडणं म्हणजे अपयश नाही, पडून पुन्हा उभं राहणं म्हणजे यशाची सुरुवात. चिमू पुन्हा प्रयत्न करते, पुन्हा पडते, पण थांबत नाही. मोठी झेप. आणि एक दिवस चिमू खूप उंच उडते. सगळे पक्षी आश्चर्यचकित होतात. ती हसत म्हणते, मी लहान आहे, पण माझी स्वप्न मोठी आहेत. शिकवण: तुमचा आकार नाही, तुमचा धाडस तुमची उंची ठरवतं. पडणं चुकीचं नाही, थांबणं चुकीचं आहे.